औरंगाबाद मंदिर जालन्यामध्ये सुद्धा पाणी प्रश्नावरून विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात जल आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. दरम्यान या मोर्चामध्ये सुद्धा पाणी प्रश्नावरून फडणवीसांनी ठाकरे सरकारवर टीका केली आहे. पाहूयात. आधी औरंगाबादचा जल आक्रोश आणि आता जालन्याचा जल आक्रोश. मुख्यमंत्री कार चालवतात आणि भगवान सरकार चालवत. जनतेच्या समस्या सोडवणार नसाल तर त्या सिंहासनावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. भाजपनं मराठवाड्यातल्या पाणी प्रश्नाला उचलून धरण्याचा विडा उचललाय आणि त्याचा दुसरा टप्पा आज सुरू झाला तो जालना शहरामध्ये. आणि इथेही मोर्चाचे शिलेदार होते देवेंद्र फडणवीस. शहरामध्ये आणि एकाही गावामध्ये पिण्याच्या पाण्याची कमतरता राहणार नाही अशा प्रकारची ग्रीड तयार केली. त्याचे टेंडर आपण काढले, त्याचं काम सुरू केलं. पायलट प्रोजेक्ट जालना जिल्ह्यामध्येच आपण सुरू केला. पण हे सरकार आलं, या सरकारने मराठवाडा वॉटर ग्रीडचा खून केला. खून. आज सकाळपासून जालन्याच्या रस्त्यांवर भाजपच्या आंदोलनाचा एल्गार सुरू होता आणि यामध्ये चक्क देवता अवतरल्या होत्या. हिंदू समाजामध्ये एक रीत एक प्रथा आहे, हे आई भवानीचं सोंग याला म्हणतो आपण. तर आपण ज्यावेळेस पाणी काढतो तर यांना आपण सोबत घेऊन जातो आणि त्याच्यामुळं पाऊस चांगला पडतो असा आमची एक समज आहे. त्याच्यामुळं आम्ही यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे जेणेकरून देवी माता ह्या प्रशासनाला जे सत्तेवर बसलेले महाराष्ट्रामध्ये या नगरपालिकेवर यांना सद्बुद्धी दे. खरं तर जालन्यामध्ये गेल्या 25 वर्षांपासून रावसाहेब दानवे खासदार आहेत आणि 10 वर्ष त्यांचे पुत्र संतोष दानवे हे आमदार आहेत. मग हा नेमका नक्की कुणाविरोधात होता हा आक्रोश? त्यांना जागा करण्याकरता जागे व्हा. जनतेने तुम्हाला खुर्च्या मोडण्याकरता बसवलेलं नाही, हे सिंहासन तुम्हाला मिरवण्याकरता दिलेलं नाही. जनतेच्या समस्या सोडवणार नसाल तर त्या सिंहासनावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही हे सांगण्याकरता हा मोर्चा आहे. खरं तर मोर्चा हा कोणाच्या विरोधात होता हेच कळलं नाही. अर्जुन खोतकरला शिव्या देण्यासाठी होता का प्रशासनाच्या विरोधात होता की गेली 10 वर्षे ज्यांच्या ताब्यात नगरपालिका आहे त्यांच्यासाठी होता? हे मोर्चा होऊन गेल्यानंतर सुद्धा आता कळायला मार्ग नाही. आता जालन्याचा पाणी प्रश्न नेमका काय आहे तोही समजून घ्या. सध्या शहरातील 70% भागात 12 ते 15 दिवसाआड पाणी येतं. जायकवाडी ते जालना पाणी पुरवठा योजना 2012 साली 250 कोटी रुपये खर्चून कार्यान्वित झाली. मात्र अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न कायम राहिला. 3 वर्षांपूर्वी युतीच्या काळात 129 कोटी खर्चून अंतर्गत योजना कार्यान्वित झाली. मात्र अनेक भागात अंतर्गत नियोजनाचा प्रश्न कायम आहे. हेच नियोजन नसल्यानं आजही पाण्याची समस्या कायम आहे. केवळ नियोजन आणि काही ठिकाणी योजनेची तांत्रिक अडचण यामुळे पाणी समस्या गंभीर बनली आहे. 15 दिवस आले येतं आम्हाला पाणी. बर. 15 दिवस आले येतं, सारखं 2 दिवस राहत. बर. 15 दिवसांनुसार 2 दिवस राहत. हा 2 दिवस राहत. आणि उन्हाळ्याच्या दिवसात कसं ऍडजस्ट केलं? बापरे, ते आम्ही झाड आणायचे प्यायला आणि विकत आणलं पाणी. हो, विकत पाणी आणलं आम्ही. बर. आणि ते पण पुरत नाही, 1000 काय पुरते का? विकत पाणी आणून आम्ही हे केले उन्हाळ्याचं. बर. पाण्याचा प्रश्न सुटायला पाहिजे हे खरंय, पण या पापाचे भागीदार सगळेच आहेत. आजच्या मोर्चानं तरी हा प्रश्न सुटू दे इतकीच अपेक्षा. रवी मुंडे, एबीपी माझा, जालना. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.